हा व्यवस्थित व्यवस्थित कसले व्यवस्थित ह्या सांगते ज्ञाना माका गावात कसले पोराचा काल सकाळचे बघ खाऊन घेऊन सुळसुळी त्याच्या मेल्याची पॅन्ट पडता खालते अशी उतारता कमरेसून हो माका शिकायचा बडा नाही जसं बापूस तसं झेल ते शूटिंग आहे बापूस तसं झील नको ते असे काही बारीक ते सुद्धा असे होतात खाऊन घेऊन सुळसुळी तुम्ही तेव्हा तर झाड असलं हो कधी झाड असले होय होय झाड असते ह्याची मांजरात घेऊन घे पोटार बस ना मांजरा घेऊन सस्ता नसलेल्यानं वाटेल काय ह्यांची हिडो काढणार ह्यांची हाडल्यास काय तू का असा काय एका हसाचीच त्याची लायकी बाकी काय ना हसाकच मारताला आता त्याने हो ते काम होय त्या मोठा शाणा मग हो, खूप हुशार त्यांची ह्या नको माका नाटक आता तरी बघली तो या होय मारा येता तिच्यावर काय केले बटाट्या तो बुतूर शिरा मारले मग काय केलं बटाटे नाव द्यायचे बटाटी नाव होय तांबडा काढतेले चोरा तुझा घुमटा हे ती आवाज तुझी आयडिया होती तरी तुझं लक्षच नाही ती अशी पोझिशन जय घ्या करता मुतूर होत